नमस्कार मित्रांनो, मी सचिन पाटील आणि तुम्ही बघत आहात इंडियन ॲग्रिकल्चर टूर चॅनल। मित्रांनो, आज आपण अशा महिला व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत जे पेशाने शिक्षिका आहेत आणि त्यांनी लेअर फार्मिंगमधून दिवसाला 12,500 रुपये दिवसाचं त्यांचं इन्कम आहे लेअर फार्मिंगमधून, म्हणजे अंडी उत्पादनातनं। तर मित्रांनो, चला आपण त्यांच्याशी भेटूया आणि हा व्यवसाय त्यांनी सुरुवात कशी केली त्या संदर्भात सर्व माहिती घेऊया, जेणेकरून आपल्या देशातल्या माता भगिनींना त्यांच्यापासून प्रेरणा मिळेल। नमस्कार मॅडम, सुरुवातीला तुमचं नाव आणि तुमचा पत्ता सांगा। माझे नाव मनीषा शिवदास पवार, सध्या राहायला अंबडनेर सप्तशृंगी कॉलनी आणि आंबडगावला हायस्कूल टीचर आहे। बरं, शिक्षिका आहे तुम्ही। मॅडम, आता एक प्रश्न असा आहे की तुमचा आता पेशा व्यवसाय जो आहे, शिक्षक आहे तुम्ही पेशाने, तुम्हाला हा व्यवसायाची कल्पना कुठून आली? खरं तर आईकडनं आणि वडिलांनी, आईने मार्गदर्शन केलं खास की बा आपल्याला या क्षेत्रामध्ये एक शेती आहे आणि अशी रिकामीच पडलेली आहे, तर मग इथं पीक पाहिजे, ते पारंपरिक पीक एवढं येत नाही, तर आपण असं करूया की काहीतरी असा बिझनेस टाक की तिथे आपल्याला काहीतरी होऊ शकतो बा उद्योगधंद्याचा। आईनेच सांगितलं मला की बा आपण हे टाकूया अंड्यांचं उद्योग। बरोबर। तर मग आता हे जे तुमचं जेवढं शेड आहे, हे किती बाय कितीचं आहे लांबी रुंदी? हे 36x60 आहे। 36x60 फूट। 60 फूट। बरं, आणि याला साधारण खर्च किती लागलेला आहे? त्याला 25 ते 26 लाखापर्यंत खर्च आलेला आहे। मग तुम्ही हे लोन केलं का? हो, मी टीचर असल्यामुळे मी पर्सनल लोन केलं 10 लाखाचं। बरोबर। आणि बाकीचं सबसिडी वगैरे असं घेतलं। बरोबर। तर आता सध्या या शेडमध्ये तुमचे पक्ष्यांची संख्या किती आहे? 27 आहे। 27। 27। आणि डेली अंड्यांचं कलेक्शन किती आहे? 25, म्हणजे 2,000 ते 2,500 पर्यंत। बरोबर। 27 दिवसाला तुमचं 12,000 ते 12,500 डेलीचं तुमचं इन्कम याच्यामध्ये। एक अंड्याची किंमत साधारण किती आहे विक्रीची तुम्ही? आता आपल्याला होलसेल द्यायचं म्हटलं तर 5 रुपये प्रमाणे आपला एक हे जात असतं। बरं। तर असं कॅरेट 150 रुपयेचं एक कॅरेट जातं। बरोबर। तर मग आता विक्रीची व्यवस्था कशी तुमची, इथे लोक जागेवर येऊन घेऊन जातात की तुम्हाला कुठे द्यावं लागतं? नाही, इथेच जागेवर व्यापारी असतात, ते कॉन्टॅक्ट करतात आणि ते स्वतःच, त्यांनाच एवढी आवश्यकता असते की ते जागेवर येऊन घेऊन जातात। बरं, मग आता हा जो फार्म आहे तर ह्या परिसरातला एकमेव फार्म आहे का, कारण की सध्या तर काही इथं कुठे बघण्यात आलेलं नाही तसं? हो, हा एक आहे आणि मेरगावला एक आहे। बरं, लेअर फार्मिंग। लेअर फार्मिंग। बरोबर। दोन आहे। बरं, आता याच्यामध्ये जेवढं तुम्हाला साहित्य लागलेलं आहे पोल्ट्रीचं जेवढं बी, ते तुम्ही कुठून बनवलं किंवा ते कुठल्या कंपनीकडून घ्या, कुठल्या पोल्ट्री फार्म करून घेतलं? तर संगमनेर तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये धुळे देवगाव कवठे गाव आहे, तिथले हे म्हणजे जस्ट डायलवरच कॉन्टॅक्ट झाला त्यांच्याकडनं आणि त्यांनी हे पूर्ण माहिती दिली मला आणि हे कन्स्ट्रक्शन वगैरे सगळं त्यांच्याकडनं, बर्ड्स वगैरे सगळं त्यांनी। कुठली कंपनी? नाही, म्हणजे शिव पोल्ट्री फार्म। शिव पोल्ट्री फार्म। हा, शिवराज मुंगसे त्यांचं नाव आहे। तर मॅडम, आता आम्हाला सांगा की खाद्याचं व्यवस्थापन कसं आहे, किंवा एखाद्याने खासगी पण करायचं म्हटलं तर तुम्ही खाद्याचं नियोजन तुमचं कसं आहे, दिवसात किती वेळेस तुम्ही त्याला खाद्य द्याल? 2 वेळा खाद्य द्यावं लागतं त्यांना, सकाळी 9 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, 2 टाइम त्यांना खाद्य द्यावं लागतं। बरोबर। तर याच्यामध्ये समस्या काही जाणवली का तुम्हाला? आता तुम्हाला किती महिने झाले साधारण याच्यात? याला 4 महिने झाले मला। बरोबर। हो, सुरुवातीला कसं आहे, खाद्याचा थोडासा प्रॉब्लेम आलेला होता की कुठलं खाद्य द्यायचं बाबा। बरोबर। रेडी फीड द्यायचं की आपण घरी असं स्वतः बनवायचं, हा थोडा प्रॉब्लेम आलेला होता, तर नंतर मग तो पण सॉल्व्ह झाला आणि आता मी फीड मिल आणलेली। फीड मिल मध्येच आपण मका मागून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ग्राइंडर करून घ्यायचं आणि आपलं घरीच बनवायचं। बरोबर। म्हणजे विकत तुम्ही खाद्य घेत नाही, घरच्या घरीच बनवून घेता आणि बाकीचे खाद्य घ्यावं लागतं। बरोबर। बरं, मग आता यांना मेडिसिन काय लागतं, म्हणजे जनरली काही आजारी पडला असं काही असतं काही पक्ष्यांना? हा, मेडिसिन वगैरे लागते त्यांना, लसीकरण केलेलं असतं का? हो, जेव्हा ते पक्षी देतात ना, 108 दिवसाचं पक्षी देतात ते। बर। आणि त्याच्यामध्ये त्यांनी किती 10 ते 12 लसी दिलेल्या असतात आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे आल्यावर लासोटा वगैरे तो करावा लागतो। बरोबर। आणि अंड्याची वाढ होण्यासाठी एक्झॉप वगैरे असं काहीतरी। बरोबर। मेडिसिन। बरं, आता मॅडम तुम्हाला आता या कामामध्ये मदत कोण करतं, म्हणजे सहकार्य कोणाकोणाचं आहे घरात? सहकार्य आई वडील पाहुणे बहीण वगैरे सगळ्यांचं आहे आणि मी स्वतः आमच्या समाजाची आहे, मी एक आदिवासीच महिला आहे। बरोबर। आणि कसं आहे,
हे गांधली गाव आहे ते ग्रामीण, मग त्याच्यामध्ये पण या लोकांना पण याच्यामध्ये आपल्याला रोजगार आपण देऊ शकतो का? तर आमच्या समाजाचेच लोक आहेत, त्यांना असं वाचमन वगैरे अंडी वडा करणं वगैरे सगळे काम आम्ही त्यांनाच दिलेले. बरं, आता तुम्ही नोकरी सांभाळून हे कसं मॅनेज करता, म्हणजे ड्युटी करून आल्यावर तिथे लक्ष देण्याचं कसं तुमचं नियोजन असतं? हां, तर आपले जे कामाला मी ठेवलेले माणसं ते प्रामाणिकच आहे. मी सकाळी 8 वाजता येते, 8 वाजेपर्यंत ते 9 वाजेपर्यंत खाद्य टाकलं जातं. खाद्य टाकल्यावर मी शाळेत जाते आणि 4 वाजेपासून अंडे कलेक्ट करून खाद्य टाकलं जातं आणि परत मग तेवढंच काम असतं ते जास्त. बरोबर. तर मग आता बऱ्याचशा माता भगिनी असतात त्या अडचणीमध्ये, त्यांना करायची इच्छा असते, तर मग आता सर्वात महत्त्वाची जी अडचण आहे ती आर्थिक अडचण असते. आता तुमच्या तुमचं नोकरी असल्यामुळे तुम्हाला लोन वगैरे झालं, तर मग इतर महिलांसाठी काय पर्याय आहे तुमच्या माहितीनुसार? मग आपलं पंचायत समिती वगैरे त्याच्यामध्ये अनेक प्रकारे योजना निघत असतात, त्याच्यामधून पण आपण करू शकतो. बरोबर. आणि अजून अनुदान पण मिळतं आपल्याला, बचत गटामार्फत पण आपण करू शकतो. बरोबर. बरोबर. तर मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला हा नंबर दिसत असेल, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकतात, तुम्हाला याच्याबद्दल अधिक माहिती मिळेल. तर मॅडम, सध्या अडचण अशी आहे बऱ्याच तरुणांना की त्यांना व्यवसाय करायची तर इच्छा आहे, पण मग त्यांना नोकरी पण करावीशी वाटते, काही लग्नाचा विषय असेल. कारण की तर बघा, तुम्ही व्यवसायातनं ही गोष्ट ती सिद्ध केलेली की दिवसाला 10-12 हजार रुपये तुम्हाला सहज इथं मिळत आहे अंडी उत्पादनातनं, म्हणजे कदाचित नोकरीपेक्षा जास्त पैसा इथं मिळतो आहे. तर तुम्हाला काय वाटतं किंवा काय सल्ला द्यावा असं वाटतं तुम्हाला तरुणांना? तर मला तरी वाटतं तरुणांनी नोकरी जरी आपली अपेक्षा असते नोकरीची, पण कदाचित नशिबात नसेल तर आपण हार नाही मानायची, आपण दुसरा पर्याय शोधायचा. दुसरा पर्याय म्हणजे हा उद्योगधंदा आपण करू शकतो ना, त्याच्यात पण आपण यशस्वी होऊ शकतो. बरं मॅडम, आता इथं पक्ष्यांसाठी पाण्याचं व्यवस्थापन कसं आहे? सर्व ॲटोमॅटिक आहे कसं सिस्टम? हो, ॲटोमॅटिकच आहे. वरती 1000 लिटरची पाण्याची टाकीची व्यवस्था केलेली आहे आणि तिथून कनेक्शन वॉटर टँक येते, याच्यामध्ये पाणी येतं आणि ॲटोमॅटिक या निपलमधनं ते हे पक्षी पाणी. बरोबर. याच्यामधनं त्यांना ॲटोमॅटिक दिलं जातं. बरं मॅडम, अजून एक प्रश्न असा की या व्यवसायाचं वेगळेपण काय, म्हणजे त्याचं म्हणजे का करावा हा व्यवसाय आपण? कसं आहे हा व्यवसाय, म्हणजे अंडे म्हटले म्हणजे प्रत्येक घरामध्ये आवश्यक आहे आणि पोषक पूरक आहार म्हणून फार महत्त्व आहे अंड्यांसाठी आणि आपल्या सरकारने पण अंड्यांना पूरक आहार म्हणून घोषित केलेला आहे आणि म्हणून आज प्रत्येक म्हणजे असं हे जे आहे अंडे ही अशी वस्तू आहे की ती सडणार पण नाही आणि आपण म्हणजे असं नाशवंत पण नाही, कायम लागणारी, हां कायम आवश्यक असणारी अशी वस्तू आहे. बरोबर. त्याच्यामुळे याचं भविष्य चांगलं आहे. हो.